देशमुख की जयंती पर केंद्रीय मंत्री नितिन गडकरी, पूर्व कृषि मंत्री एवं सांसद डॉक्टर अनुल भुंडे की नीति के अनुसार लोक विद्यापीठ जैसी अनेक परोपकारी संस्थाओं द्वारा डॉक्टर स्वामीनाथन समिति की रिपोर्ट को लागू किया जाए, ऐसी बात आयोजित पत्र परिषद के दौरान कही गई। डॉक्टर मंगेश कृष्णराव देशमुख, महासंचालक छत्रपति शिवाजी महाराज लोक विद्यापीठ अमरावती, सेवानिवृत्त प्रकल्प संचालक महाराष्ट्र शासन कृषि विभाग आत्मा 2014, अब्दुल सत्तार कृषि मंत्री यांनी आपल्या कृषि विभागामध्ये असलेला आत्मा ही सामाजिक संस्थेमध्ये जीवंतपणा आणण्यासाठी भारताचे पहिले कृषि मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख ज्यांच्या कृषी विषयक धोरणाचा अभ्यास करावा, जर त्यांना अभ्यास करणे शक्य नसेल तर त्यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाक किंवा आत्मा या सामाजिक संस्थेचे संचालक सन्माननीय डॉक्टर दशरथ कांबाळे साहेब यांच्याकडून अभ्यास करून हा कार्यक्रम शासनाच्या आत्मा कार्यक्रमाला जिवंतपणा निर्माण करण्यासाठी करावा अशी आजच्या पत्रकार परिषदेची मागणी आहे। भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी अमरावतीला 30 डिसेंबर 1950 रोजी लोक विद्यापीठाची स्थापना केली होती। डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांनी या लोक विद्यापीठाचा विचार महाराष्ट्र शासनाला 25 वर्षासाठी दिला। कृषी विभागाने हा विचार सुरू केला, ते खर्च करून हा लोकाभिमुख केला, पण लोकाभिमुख झालेला हा कार्यक्रम आजच्या या कार्यपद्धतीमध्ये आत्मामध्ये अतिशय निष्क्रिय प्रकारचा दिसून येतो आणि हा निष्क्रिय आत्मा जिवंत ठेवण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी स्वतः लक्ष घालावं आणि आपल्या विभागामध्ये निष्क्रिय असलेला आत्मा सक्रिय करण्याची कार्यवाही करावी, हीच नम्र विनंती।